से सलाम की जोड़ी मैदान के अंदर दाखिल हो चुकी है। एक तरफ अमित तो दूसरी तरफ नॉन स्ट्राइक पर प्रज्ञेश देखने मिलेंगे। गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है सूरज अपनी टीम की तरफ से पहली ओवर पहला शतक लेकर मैदान के दाखिल हुआ है। जर्सी क्रमांक 30 अपनी टीम की तरफ से पहला शतक लेकर दाखिल हुआ है। सलाम की जोड़ी जरूर मैदान के दाखिल हो चुकी है। स्ट्राइक पर अमित तो नॉन स्ट्राइक पर प्रज्ञेश। येस, पंचांचा सिग्नल सामन्याला आरंभ केला जातोय आजच्या रोजरीतील सामना क्रमांक 14 आणि स्ट्रायकिंग एंड वरती आपण पाहतोय अगदी स्टायलिश खेळाडू म्हणून ज्याला ओळखला जातो तो अमित लगे आपण पाहतोय। ऑफ साइड 4 लेग साइड 3 असे चित्र दबल्यानंतर पंचांचा सिग्नल येतोय। सामन्याला इथे प्ले केला जाईल। जय हनुमान क्रिकेट क्लब सोमेश्वर प्रीमियर लीग पावस संघ या स्पर्धेमध्ये पहिल्यांदाच खेळण्यासाठी दाखल झालाय। चर्चा स्वागत आहे पावस संघ आपल्या या स्पर्धेमध्ये। पहिला चेंडू होता नरवळ चौकाला जातोय। चेंडू इथे पाठवला जातोय। येतोय पहिला दर्शनीय चौकार इथे खेचला जातोय। 70 चौकार। जी हाँ, खराब गे क्षेत्ररक्षण वहां पर हमें देखने मिला। लेग साइड की दिशा में गेंद ट्रैवल हुई सीधा बाउंड्री लाइन की बार 4 रनों के लिए जरूर टीम का खाता खुल चुका है। 4 रनों पर स्ट्राइक पर अमित है। गेंदबाजी मार पर सूरज है। अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेगा अमित के लिए। इस बार जरूर येस, प्रज्ञेश देवळकरच्या सरळ पायावरती चेंडू आदळलाय। डॉट बॉल येतोय। चांगल्या लेंथ आणि लाईन वरती विचार करणं गोलंदाजी करण्याचं असेल आणि सूरज कशा प्रकारे गोलंदाजी करेल। जर्सी क्रमांक 30 आपण पाहतोय। ऑफ साइड 4 लेग साइड 3 असे क्षेत्ररक्षण सजवलं जातंय। एक्स्ट्रा सज्ज झाला असेल। कॉलिंग कॉम्बिनेशन यावेळी जुळेल का? नंतरचा चेंडू हलक्या त्याने एक्स्ट्रा कव्हर रिजन मध्ये खेळला जातोय। डॉट बॉल येतोय। त्यानंतर प्रज्ञेश देवळकर चाललाय थोडीशी सलामत करतोय। चर्चा करेल आणि चर्चा केल्यानंतर कोणतं उदाहरण येईल यावेळी पाहण्यासारखं असेल। फायर ब्रिगेड कुणाला तरी होणं गरजेचं आहे। प्रज्ञेशने चर्चा केली आहे। जी पहली एक गेंद खराब देखी थी, उसके बाद 2 गेंदों पर कमबैक देखने मिला हमें सूरज की तरफ से। अगली गेंद लेकर आने वाली 2 गेंद शेष है। सिल्वर टप्पे की गेंद क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद था। डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं कोई नुकसान नहीं। नशिबावर नाही, स्वतःच्या आता मेहनतीवरती तुम्हाला विश्वास दाखवणं गरजेचं आहे। आता मेहनत दाखवली आहे यावेळी सूरजने। अराउंड विकेट सूरज। अमित सडीचा नंतरचा बॉल हो युटी बॉक्स आउट इथे केला जाणार आहे। मोठा धक्का मोठा मासा जाळ्यामध्ये अडकवला जातोय। अमित इथे माघारी परतलाय। पहिला धक्का पहिला हादरा धाव संख्या 4 वरती। जी हाँ, पहला विकेट अभी तक जा चुका है पावसी टीम को। अब देखना होगा कौन से फलंदाज के ऊपर भरोसा कर मैदान के दाखिल किया जाएगा। कौन सा फलंदाज वन डाउन के रूप में मैदान के दाखिल होगा यही हमें देखना होगा। अगर देखने जाएंगे तो 1 ओवर की समाप्ति हो चुकी है और 1 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 4 रनों पर 1 विकेटों के नुकसान पर। देव किरण यावेळी मैदानामध्ये दिशेने दाखल झाला असेल। देव किरण यावेळी कशा प्रकारे गोलंदाजी करतोय। देवाचा किरण म्हणून ज्याला ओळखला जाणारा देव किरण दाखल झालाय। समोर आहे वंडर बॉय चॉकलेट बॉय म्हणून ज्याला ओळखला जातो पावस गावाचा प्रज्ञेश देवळेकर यावेळी आपण पाहतोय। फलंदाजी बार करून अनेक पर्व ज्या अंडरम क्रिकेटमध्ये निस्तार झालेल्या अंडरम प्रीमियर लीग पावस मध्ये या प्रज्ञेशने आपली छाप सोडली होती। तोच पुढे यार प्रज्ञेश बॅट ठोकून आवाहन केलं जातोय। गोलंदाज सज्ज झाला असेल। मुंबई गावाला विलंब करणार हा गोलंदाज आहे। पहिला चेंडू परफेक्ट बॉडी लँग्वेज वरती टाकला जातोय। डॉट बॉल येतोय। डॉट बॉल इथे फेकला जातोय। येस, अप्रतिम गोलंदाजी इथे आपण पाहतोय। एका ऍक्शन मध्ये 2 कट करण्यासाठी ओळखला जाणार यावेळी चुकलाय। काय घडलंय काय बिघडलंय? डिसिजन पेंडिंग। येस, पंच येणार चर्चा करणार आणि त्यात नंतर योग्य तो डिसिजन यावेळी दिला जाणार आहे। डिसिजन पेंडिंग। देखना होगा अंपायर का डिसीजन हमारे तक क्या पहुंचता है। डिसीजन अभी भी पेंडिंग है। आसमानाच्या दिशेने बोर्ड आपल्या सरकवतील। येस, दिला जातोय कॉल। पंचनी ठरले विकेटचं पतन होईल। दुसरा धक्का दुसरा हादरा प्रज्ञेश देवळकर बोलला इथे। सिल्वर डकचा शिकार प्रज्ञेश देवळकर। बॅक टू द पवेलियन। जी हाँ, अच्छी गेंदबाजी हमें देवकिरण की तरफ से देखने मिली है। अगर बात करेंगे तो पहली गेंद डॉट आई थी, उसके बाद विकेट मिला है और अच्छे बल्लेबाज प्रज्ञेश हमें देखने मिल रहे थे। जरूर उनका विकेट जा चुका है। दबका क्रमांक दूसरा बैठ चुका है। अब मैदान के अंदर नवीन बल्लेबाज दाखिल हुआ है। अनिकेत मैदान के अंदर दाखिल हुआ है। राइट हैंड बल्लेबाज तो गेंदबाजी मार पर देवकिरण अपने ओवर की अगली गेंद लेके राइट हैंड राउंड विकेट से मारा करेंगे। इस बार अनिकेत के लिए हल्के हाथ से खेला है। ऑफ साइड की दिशा में डॉट गेंद आती हुई, कोई रन नहीं कोई नुकसान नहीं।
येस डॉट बॉल इथे येत आहेत म्हणजेच काय परिषदेचं कारण थोडीशी दुखी इथे बनते. दुखडीचं कारण यावे असेल स्वतःवरती विश्वास इथे दाखवावा लागेल, हवा करावी लागेल. स्वतःचं कौतुक कधीच गावाला सांगत बसायचं नाहीये. आपण काय आहोत काय करू शकतो हे वेळ आल्यावर दाखवून द्यायचंय. आता तर खरी वेळ मैदानामध्ये अधिक इच्छा आली आहे आणि या वेळेवरती यावेळी थोडासा इलेक्ट्रिकच्या बाहेरून जाणारा बॉल होता पण आमच्याकडे बळत आहेत. वाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धाव यावेळी स्कोर कार्डवरती जमा केली जाते. 5 रन अभी तक बनाए गए, आने वाली और 2 गेंदें शेष है गेंदबाजी पर देव किरण अपने ओवर की अगली गेंद लेकर मारा करेंगे सामने बल्लेबाज फलंदाज अनिकेत. सिल्वर टप्पे की गेंद यहाँ पर गेंद ट्रैवल हो रही है सीधा बाउंड्री लाइन के बाहर, गेंद फरार चौकार. जी हाँ अफलातून फलंदाजी हमें देखने मिल रही है. अनिकेत के बल्ले से मैदान के अंदर दाखिल हुए थे. पहली गेंद जरूर बाहर गई थी, ले अंपायर का इशारा हमारे तक जरूर पहुंचा था लेकिन पहली गेंद पर जरूर उनके लिए पहली गेंद थी. चौकार लगाया गया. अपने ओवर की अंतिम गेंद लेकर देव किरण राइट राउंड विकेट से अनिकेत के लिए इस बार येस थोडीशी दिशा यावी भटकलं असेल पंच पुन्हा एकदा आमच्याकडे बळत आहेत. व्हाईट बॉलचा इशारा दिला जातोय. अतिरिक्त धावा स्कोर कार्डवरती जमा केलं जात आहे. दुहेरी अंकांमध्ये प्रवेश केला जातोय. धाव संख्या 10 या अंकांवरती 2 गडी बाद झाले असेल. पुढे यार हातामध्ये फेंडूला रोल केला गेला होता त्यानंतरचा सफलपूर्वक चेंडू इथे फेकला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. षटक 2चा खेळ इथे समाप्त झाला असेल. 2 षटकांचा खेळ समाप्त. धावसंख्या टीमची टोटल 10. 2 गडी बाद केले जात आहेत. चांगली लेंथ वरती गोलंदाजी आहे. पाबस संघाने आतापर्यंत 10 चेंडू फेस केले. 10 चेंडू फेस करताना 10 धावा बनवल्या गेल्या आणि तिथे 2 गडी थोडेसे गमावले असेल. थोडासा बॅकफुटला संघ इथे आलाय पाबस संघ. जी हाँ अगर देखने जाए तो 2 ओवर समाप्त हो चुकी है और 2 ओवर की समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 10 रनों पर. देखने जाएगा तो अभी तक टीम के 2 विकेट भी जा चुके हैं और अब स्ट्राइक पर रहने वाला है बल्लेबाज अतिर. गोलंदाजी मार करून अतिर जर्सी क्रमांक 01 पहिला चेंडू आला होता. कार्पेट या खेळला होता. चेंडूला खरेदी केला जातोय. चेंडू चाललाय आस्वाद घेत बॉर्डरलाईनच्या बाहेर येतोय. एसपीएल चा चौकारी इथे खेचला जातोय. या चौकारीच्या मदतीने टीमची टोटल धाव संख्या स्कोर कार्डवरती पुढे सरकत चालली आहे. 14 या अंकांवरती. चांगली फलंदाजी आहे. अलाउंड कार्पेट हा फटका यावेळी निवडला होता. आतिर अपने ओवर की अगली गेंद लेकर इस बार जरूर डांडी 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 गुल. ये पत्ता कर दे गुल जरूर की है डांडी गुल. जी हाँ धक्का क्रमांक 3 बैठ चुका है. कौन से बल्लेबाज के ऊपर भरोसा किया जाएगा यही देखना होगा. इस प्रतियोगिता का आज का दूसरा दिन है और दूसरे दिन का चौका मुकाबला मैदान का रंग ला रहा है. एक तरफ फाइट क्लब तो दूसरी तरफ पावर्स देखने मिली है. जरूर अच्छी गेंदबाजी हमें देखने मिली है. आखिर की तरफ से एक विकेट अपने नाम पर जरूर किया है. टीम का स्कोर अभी तक रुका हुआ है वो 14 रनों पर. लेट बॅटर हर्षल भाटकर बैदरीच्या दिशेने दाखल केला जातोय. हर्षल वरती दाखवलेला विश्वास आपण पाहतोय. यानंतर होणारा सामना 6व्या मैदानाच्या दिशेने यावेळी आपण काय घडणार आहे काय बिघडणार आहे कारण हर्षलला दाखल इथे केलं जात आहे. आराध्य स्पोर्ट वर्सेस राजवीर स्किंग दोन्ही संघांना विनंती असेल आपल्या प्लेइंग 11 मध्ये जर काही चेंजेस असतील तर आमच्या कॉम्बॉक्स पर्यंत पोहोचवा. पहिला चेंडू होता अगदी ऑनसाइडच्या दिशेने हलक्याने कटवला जातोय. निर्धाव चेंडू येतोय. कोणत्या प्रकारची धाब इथे दिली जात नाहीये. धाबांना आळा लावला जातोय. रोखला जातोय धाबा. धावसंख्या टीमची टोटल आहे 3 गडी बाद 14. नंतरचा चेंडू आडव्या बॅटने खेळण्याचा प्रयत्न होता. मिड विकेट मध्ये क्षेत्ररक्षक आहे तो करणार नाही कोणत्याही प्रकारची चूक. त्याला माहिती आहे क्रिकेट वरती चुकीला माफी नसते. त्यामुळे प्रत्येक क्षण हा महत्वाचा असतो. प्रत्येक क्षणी हिरो फिगरचा झिरो बनायचं नसतं. हिरो बनण्याचा प्रयत्न यावेळी केला जाईल का. नंतरचा चेंडू चांगलं वळण होतं. फिंगर रोल केली जाते. गतीत परिवर्तन होतं. षटक क्रमांक 3 चा खेळ इथे समाप्त होतोय. धावसंख्या टीमची टोटल कम टोटल आहे आतापर्यंत 14. 3 गडी बाद झाले. धावसंख्या 14 या अंकांवरती जाऊन पोहोचली आहे. आतापर्यंत या स्पर्धेमधील सर्वाधिक लो टोटल राहिलाय 14 या धावा. जी हाँ अगर देखने जाएंगे तो 3 ओवर समाप्त हो चुके हैं और 3 ओवर के समाप्ति के बाद टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 14 रनों पर. अभी तक 3 विकेट भी जा चुके हैं. देखना होगा कौन सा गेंदबाज मैदान के अंदर दाखिल होता है. स्ट्राइक पर है अनिकेत तो नॉन स्ट्राइक पर हर्षल. गेंदबाजी मार पर दाखिल हुआ है मुन्ना बाटकर. जरूर एक
अच्छा गेंदबाज माना जाएगा इस पूरे प्रतियोगिता में। अपनी टीम की तरफ से अंतिम शतक लेकर मैदान के अंदर दाखिल हुआ है। अपने ओर की पहली गेंद लेकर मुन्ना बाटकर राइट आर्म राउंड विकेट से फलंदाज अनिकेत इस बार जरूर पंच आउट करने का प्रयत्न। क्षेत्ररक्षण वहां पर मौजूद है, दौड़ गेंद आती हुई, कोई रन कोई नुकसान नहीं, टीम का रुका हुआ स्कोर है वो। ये सिंगल धाव इथे छोट्या स्वरूपाची घेतली जाते, कारण स्ट्राईक थोडीशी रोटेट करण्याचा इथे प्रयत्न केला जातोय। स्ट्राईक रोटेट असेल, धाव संख्या 15 वरती आहे। ओवी सावी स्पोर्ट कासरवेली संघ आहे, त्यांच्या प्लेइंग इलेव्हन मध्ये कोणताही चेंज नसेल। आराध्य स्पोर्ट शांतीनगर आपल्याला विनंती असेल आपण देखील या ठिकाणी यायचंय। समालोचन कक्षाच्या समोरून त्यांना विनंती असेल आपण थोडंसं दूर व्हायचं असेल। फिंगर रोल केली होती, जादू आहे गोलंदाजावरती आणि मुन्नाची अप्रतिम टप्पा इथे मेंटेन केला जातोय। चेंडूला थोडंसं मिडल स्टिक वरून ऑफ स्टिक वरती चेंडू आणला गेला आणि त्यानंतर विकेटचं पतन इथे घडलंय। पावस संघ थोडासा अडचणीमध्ये आलाय, अडचणीमध्ये सावरण्यासाठी मैदानाच्या दिशेने आता नवीन बॅटर यावी बळतोय पावस संघाकडून। गणेशची पावलं आता मैदानामध्ये वळली आहेत। श्री गणेशा करावा लागेल धावांचा, पहिला चेंडू या क्रीडांगणावरचा फेस करेल तो गणेशसाठी टाकला चेंडू, मोठा फटका सरळच्या दिशेने खेळलाय, धावचीची संधी होती, आगाऊपणा तू खेळला कशाला। येस, धावता धावता तू रन आउट झाला। क्रिकेटवरील आत्महत्या सुसाईड यावी घडली असेल। पावस संघ थोडासा अडचणीमध्ये यावी सापडलाय। जी अच्छी गेंदबाजी हमें देखने में दी है मुन्ना बाटकर इनकी तरफ से। अगर देखने जाएंगे तो पहली गेंद पर 1 रन निकाला, दूसरी गेंद पर जरूर विकेट मिला और तीसरी गेंद पर भी जरूर रन आउट मिला अनिकेत स्ट्राइक पर। तो न्यू गेंद बल्लेबाज मैदान के अंदर दाखिल हुआ है। मुन्ना आपण गोलंदाजी मार करून पाहतोय, जर्सी क्रमांक 22 अनेक वर्ष फाईट क्लब संघाकडून खेळणारा यावेळी आपण मुन्ना पाहतोय। समोर यावेळी अनिकेत सज्ज झाला असेल। अनिकेतसाठी आपण क्षेत्ररक्षण बघायला गेलं तर ऑफसाइड 4 लेग साइड 3 असं क्षेत्ररक्षण सजवलं असेल। ही संधी आहे, ही संधी ओळखून आता फलंदाजी करायची असेल। ऑप्टिकच्या बाहेरून जाणार चेंडू होता, पुढे एकदा धावचीची संधी आहे, पुढे एकदा रनआउटची विकेट इथे मिळते। मानवता खेळत आता चुका। आपण लीग स्टेज मध्ये प्रत्येक सामना खेळतोय, प्रत्येक विकेट आणि प्रत्येक रन तुमच्यासाठी महत्त्वाची असते। कालच्या रजनीमध्ये असंच घडलं गेलं होतं, अगदी शेवटच्या सणापर्यंत कोणी जिंकलं आणि कालच्या रजनीमध्ये शेवटचा संघ आपण ऑल करला सेकंडचा संघ ठरला असेल। पहिला संघ त्रिमुखी कोळंबे होता, त्याच्यानंतर पुन्हा एकदा मैदानाच्या दिशेने यावेळी मुन्ना आपण गोलंदाजीवरती पाहतोय। मुन्ना अगली गेंद लेकर इस बार जरूर शुरुआत टप्पे की गेंद डाली थी, रन लेने का प्रयत्न, जरूर चोरी चुपके 1 रन कंप्लीट कर लिया। टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 16 रनों पर। 17 रनों का जरूर टारगेट रखा जा चुका है। या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा उभारल्या गेल्यात, पावस संघाकडून 16 धावा बनवल्या गेल्यात आणि 17 धावांचं लक्ष यावेळी ठेवलं जाते। कोणताही फलंदाज जर विचार करू शकला तर जास्त धावा बनवू शकला नाहीये, डबल डिजिट मध्ये हा धावा बनवू शकला नाहीये, कारण 16 धावा या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा पावस संघाने थोड्याशा उभारल्या गेल्यात। पण कमी तिथे हमी असते, आपली गोलंदाजी आहे। ज्यावेळी गोष्टी अशक्य वाटतात त्या शक्य करून दाखवण्याची संधी आता निर्माण झाली असेल। पावस संघ अजूनही सामना जिंकला नाहीये। ज्यावेळी तुम्हाला आयुष्य संपल्यासारखं वाटेल त्यावेळी एकदा मागे जाऊन पहा, काही घडू शकतं। क्रिकेट हे अनिश्चिततेचं घर आहे। सामना जिंकण्यासाठी 20 चेंडू आणि 17 रनची आवश्यकता असेल। 20 चेंडू जवळपास पावस संघाने फेस केले गेले आणि त्यातील 15 चेंडू हे डॉट आलेत। या स्पर्धेमध्ये अजून एक नौका इतिहास रचला गेलाय फाईट क्लब संघाकडून। अप्रतिम गोलंदाजी इथे केली असेल फाईट क्लब संघाकडून। ओवी सावी स्पोर्ट कर्णधार विनंती असेल नाणेफेक घेण्यासाठी आपण थोडी कॉम्बॉक्स मध्ये या।
या स्पर्धेतील सर्वाधिक कमी धावा इथे उभारल्या गेल्या आहेत. टोटल 17 धावांचं लक्ष इथे ठेवलं जातं. सलामीर बॅटर मैदानाच्या दिशेने दाखल झाले असतील. नॉन एंड वरती प्रतीक आहे आणि स्ट्रायकिंग एंड वरती जर विचार करायला गेला तर स्ट्रायकिंग एंड वरती देव किरण यावेळी दाखल झालाय. मुंबईला विलंब करणार हा तारा सितारा मैदानाच्या दिशेने दाखल झालाय. काय खेळतोय, अनेक तारे सितारे आपण पाहिले असेल, पण पावस संघ आहे यांच्याकडे देखील एक दमकम आहे. आम्हाला 17 धावांवरती रोखलं गेलं तर आम्ही पण तुम्हाला 17 धावांवरती रोखू शकतो का? काचं उत्तर आता द्यायचं गोलंदाजी करत असताना षटक क्रमांक 1 इथे दाखवून केला जातोय. वैयक्तिक पहिला आहे. संघाकडून देखील पहिलं षटक घेऊन दाखल केलं जातोय. पावस संघाकडून यावी येतोय. सौरभ वरती विश्वास इथे दाखवला जातोय. पावस संघाचा सौरभ मूर्ती लहान आणि कीर्ती महान असं व्यक्तिमत्व जाहीर तिथे देशात निर्माण करणारा सौरभ यावी दाखल झाला जातोय. 75 येतोय. सामन्याला यावी सुरुवात केली जाईल. कम टोटल हाय व्होल्टेज ड्रामा पाहायला भेटणार का सोमेश्वर प्रीमियर लीगच्या थरारामध्ये? सौरभ यावी दाखल झाला असेल पंचांच्या उजव्या हाताकडून. अर्थातच अरांड विकेटने पहिला चेंडू यावी हलक्याने कटवला जातोय. चेंडू चालला असेल फायनल एरियामध्ये. 2 धावा इथे अर्जित केले जात आहेत. वैयक्तिक खातं असेल संघाचं खातं धावांचा श्रीगणेश इथे केला जातोय. जी हाँ जरूर. इस प्रतियोगिता का सब में जो कम स्कोर है वो 17 रन बनाए गए. 17 रनों का टारगेट रखा जा चुका है, उसमें से 2 रन जरूर माइनस हो चुकी है. देव किरण और प्रतीक जो सलामी की जोड़ी लेकर मैदान के दाखिल हुए. सौरभ अच्छी गेंदबाजी करते हुए मैदान के नजर आ रहे हैं. जरूर अपनी टीम की तरफ से पहला शतक लेकर मैदान के दाखिल हुए. पहली गेंद पर जरूर 2 रन मिले. दूसरी गेंद डॉट आई. उसके साथ अपने ओवर की अगली गेंद लेकर मतलब कि तीसरी गेंद लेकर राइट राउंड विकेट से पहिलं षटक बापलेचं आहे. या बापलेच्या षटकामागे चेंडूला पाठवलाय हलवडा कार्पेटने 6 धावांसाठी. चेंडू गेलाय सीमा रेषा पार. येतोय घनाघाती षटकार. जी हाँ, अफलातून फलंदाजी हमें देखने मिली है. सौरभ जरूर प्रेशर रहने वाला है गेंदबाज के ऊपर. इस बार जरूर डिक्रेशन बॉक्स में गेंद ट्रैवल हो रही है सीधा 2 रन के लिए. अगर इस 2 रन को जोड़ा जाए तो टीम का स्कोर अभी तक जा पहुंचा है वो 10 रनों पर. अप्रतिम फटका होता. अगदी डोळ्यांची फार न फेडणारा सुरेख फटका यावेळी खेळला गेला होता. नजाकत होती याही चेंडूवरती. इथे आहे नजाकत. चेंडूला पाठवून दिलं जाते सोमेश्वर बॉर्डरलाईनच्या बाहेर. येतोय अजून एक दमदार षटकार. जी हाँ, 1 रन अजूनही आहे जिंकण्यासाठी. देव किरण अच्छी बल्लेबाजी हमें करते हुए मैदान में नजर आ रहा है. जरूर मैन फ्रॉम मुंबई से रत्नागिरी सोमेश्वर में क्यों खेलने के लिए आए यही हमें मैदान के देखने मिला है. जीतने के लिए 1 रन की जरूरत है. जरूर इस ओवर में अगर देखने जाएंगे तो 2 छक्का लगाए गए. अरुण नक्कीच, कारण फाईट क्लब संघासाठी हा फाईट असणार आहे पूर्णपणे. कारण सामना लवकर संपवलाय. आपण लीग स्टेज मध्ये खेळतोय हे डोक्यामध्ये तुम्हाला कॅल्क्युलेट करणं गरजेचं आहे. कारण लीग स्टेज मध्ये खेळत असतो प्रत्येक विकेट, प्रत्येक रन आणि प्रत्येक धाव ही खूप लाख मोलाची असते. आणि हा लाख मोलाचा फटका यावी प्रतीकच्या बॅट मधून निघालाय. विनिंग मुवमेंट यावी आपण पाहतोय. 2 धावा इथे खर्च केले जातील आणि फाईट क्लब संघाची फाईट विजयाची ठरती आहे. पहिला या एसपीएल मध्ये दमखम दाखवणारा विजय फाईट क्लब संघाकडून मिळतोय.